नमस्कार मित्रांनो, थोरात टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शर्टची कॉलर कशी बनते हे आपण बघणार आहे मित्रांनो. मग तो रेडीमेड शर्ट असेल किंवा शिवलेला असेल, कसला शर्ट असू द्या मित्रांनो, त्याची कॉलर कशी बनते ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. प्रथम आपल्याला हे असं इस्त्रीमध्ये प्रेस करून घ्यायला लागतं मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकताय हे असं. तुम्ही जर हे कसं प्रेस करून घ्यायचं, कसं चिटकावून घ्यायचं हे जर बघितलं नसेल तर ह्याच्या मागचा व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो, तुमच्या ध्यानात येईल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी सोडतो मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. चला तर मग सुरू करू.